ढेंटण आमची रेसिपी प्लेट बघा, थाली बघा, आमची जेवणाचं ताट बघा. ठेचा नको, ठेचाची गरज नाही आहे भात नाही गेलाय मी. भात नाही खायचं, बरं झालं आज भात नाही. आई पंखा चालू ठेवलाय. नमस्ते. आज मी गवारीची भाजी बनवते. पहिली तुम्हाला गवारी मोडून दाखवते. आता इथे मम्मी तुम्हाला गवार, मम्मीचा नमस्ते झाला, माझा नमस्कार कोण ऐकणार? नमस्कार सर्वांना. इथे झाकण मारा मित्रमंडळ आपल्याला गवार करून दाखवणार आहे आणि इकडे एक्सरसाइज करा मित्रमंडळ तुम्हाला एंटरटेन करणार आहे. आता मी गवारी मोडून दाखवते. गवारी मम्मीकडे मोडते तोपर्यंत माझं इकडे बाटल्या जमा करा कार्यक्रम चालू आहे बघा. जिकडे बसतो तिकडे बाटली घेऊन बसतो आणि तिकडेच बाटली राहते. मग तो पाणी भरायच्या टायमाला बाटल्या जमा करतो. ते म्हटलं करतो. आता किती पाणी पितो ना मी ते तुम्हाला दाखवतो बघा. कुठे कुठे बॉटल असतात ते पण बघा. गवारी मोडतो ना आपण तेव्हा त्याचे धागे निघतात. जर कोवळी असेल ना तर धागे निघत नाही. जून असले तर धागे निघतात. हे बघा असे धागे थोडे थोडे येतात, ते काढून टाकायचे. आपण वालाची भाजी सोलतो ना, वाल सोलतो ना, तसाच वेळ याला पण लागतो. गवारी पण बसून चांगली मोडायला लागते. जून असली तर त्याचे धागे काढायला लागते. आणि धागे नाही का, म्हणजे धागे निघत नसले तर अशी कोवळी असली ना तशी पटापट तुटते बघ अशी. मग त्याला धागे नाही येत. मग कोणती, कोवळी चांगली का धागेवाली चांगली? कोवळी चांगली भाजी. मग जर तिकडे टेस्ट करायची असेल भाजी घेताना तर आपण असं टेस्ट करू शकतो ना तिकडे. अशी मोडून बघतात भाजी. ही आता मोडत नाही का, नरम झाली आहे. कारण ही आपण 2 दिवस आधी आणलेली आहे ना. बरोबर. आणि तिकडे गाडीवर बघतात अशी मोडून पण बघतात. आता आपली भाजी मोडून झाली आहे. आता किचन कडे जाऊया. आमचे गणपती बाप्पा खाली आले कारण त्याचं ते चिपकायचं तेच निघालं इकडचं वरचं ते बघा. आणि आज आमच्या किचन मध्ये बघा खूप सारी भांडी इकडे तिकडे ठेवलेली आहेत. ही भाजी मोडली आहे. इथे नारळ फोडलेला, इथे मूग भिजायला ठेवले. मूग आधी भिजत ठेवायचे. सकाळी भिजत ठेवले की रात्री ते पाणी काढून झाकून ठेवायचे. कागद नाही तर काहीतरी पेपर टाकून, कपडा टाकून असे झाकून ठेवले की त्याला मोड येतात. हे असं गरम पाणी आहे. ते पीठ भिजवलेलं आहे. आणि हे आपलं आहे ना, जर आज दूध फाटलंय मग त्याचं काय करायचं होतं? त्याचा तुला खवा बनवून देते साखर टाकून. इथे पेज बनवलेली आहे. मी पियाले. आता 1 ग्लास पप्पूला देते. पप्पूसाठी पेज आणले. तुम्ही पण असं कधी कधी आहे ना पेज पीत जावा. कारण काय माहितीये, मध्ये मध्ये असं थकवा येतो ना, अशक्तपणा येतो. त्याच्यासाठी आपण अशी पेज बनवायची सकाळची आणि पेज प्यायची. इकडे एक्सरसाइज करा मित्रमंडळ बघा. बाटल्या जमा करायचं काम चालू. बघा त्याच्या बाटल्या किती, जिकडे तिकडे बाटल्या. बाटल्या जमा करा मित्रमंडळ. बाटल्या जमा करा मित्रमंडळ. बघा कार्यक्रमाचे नाव काय काय देतोय. असेच पाणी तुम्ही पियत राहायचं. आणि जिकडे जाल तिकडे एक बॉटल, तर मी जिकडे जातो तिकडे 1 बॉटल घेऊन जातो पाणी प्यायला. हा, जिकडे पण बाहेर गेला ना तरी पण तू तिकडे 1 पाण्याची बाटली घेऊन जातो. चला आपण जेवण करायला. जेवण करायच्या अगोदर जरा तुम्हाला पेजची टेस्टिंग दाखवूया. पेज कधी कोणी लाईफ मध्ये कधी पेज पिली नसेल किंवा पेज कशी असते माहिती नसेल तर आपण जरा पेजची टेस्टिंग सांगूया. पेज कशापासून बनली मम्मी जरा सांगते ना, झटपट आणि लगेच पटापट. पेज तांदळाची. आपल्याकडे आता गावचे तांदूळ नसतील ना, हे गावठी तांदळाची पेज बनवतात. नसतील ना तर आपण काय, जे आपल्याकडे असतील ना तांदूळ ते घ्यायचे, स्वच्छ चांगले 2-3 वेळा चांगले धुवायचे, चाळणीत काढायचे आणि चांगल्या टॉवेलावर सुकायला ठेवायचे पंख्याखाली. सुकलेत ना की जरा तव्यावर असे थोडेसे गरम करायचे 2 सेकंद. आणि ते थंड झाले की त्याची भरडी करायची. आपण शेंगदाण्याचा कूट करतो तसं नाही, अशी भरडी, सरसरीत भरडी करायची. 2-3 तुकडे झाले पाहिजे तांदळाचे. अशी भरडी करायची आणि ठेवायची. आणि रोज आपण पेज बनवायची. पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये ते भरडी टाकायची, ढवळत राहायची जरा, नाही तर त्याच्या गुटल्या होतात, गोळे होतात. बघा वाटत पण नाही पेज पिलेली. पेज पिला की जरा तरतरी येते माणसामध्ये, तर जरा ताकद येते. मी तुम्हाला पिऊन पण काय दाखवलं. कधी कधी माणसं काय करतात ना, पाणी पण पितात ना. सर्वात जास्त जर तुम्ही जास्त पाणी पिणार असाल, थोडी 1 घोट 2 घोट पिणार असाल तर उभं राहून चालतं, ते पण नाही चालत. पण तुम्ही जर जास्त पाणी पिणार असाल किंवा कोणती लिक्विड किंवा काही खाणार पिणार असाल तर जरा बसा. मी पण इकडे स्टूलवर बसलेलो आहे. हे बघा स्टूलवरती बसलेलो आहे मी. आणि मी कसं पेजने एका झटक्यात नाही पियाली मम्मी, हळूहळू प्यायची. हा, सिप म्हणजे पियालो, म्हणजे घुट घेत पियालो. त्याने काय होतं, आपल्या तोंडामध्ये जो सलायवा असतो, आपली जी थुकी असते ना ती जरा जेवणासोबत पोटात जाते. आणि तीच थुकी आणि ते सलायवा आपल्या डायजेशनला हेल्प करते. बरोबर. फिटनेस टिप.
आणि नेहमी आपलं घर साफसुथरा ठेवा, तो जुनं असो किंवा नवीन असो, नेहमी साफसुथरा ठेवायचा. आता इकडे पेज पडली होती. आता इथे बघा, मी तर पेज पिऊन तुम्हाला दाखवली, बसून एका जागेवर पेज पियाली, माझी जेवढी मिळली होती तेवढी मी पियालो. आता इकडे बघा मम्मी, थोडं मम्मी, हे बघा, एक गोष्ट असते ना जे मला पटतं, कधी कधी मला पटत नाही. मम्मीची ना एक गोष्ट मला कधीच पटत नाही. तिला बोललोय की जे खाशील ना ते टायमावरच खा, थोडा करून पिऊ नको. मम्मी तुला ही एक पेज पियाला किती वेळ लागला? मला एकदम ना प्यायला होत नाही. मग हे चुकीचं आहे. इकडे सारखं ना ते खात आणि पित नाही राहायचं, एका जागेवर बस. मी एकदाच पिते, पण कसे हळूहळू पिते, म्हणजे काम पण करते आणि पेज पण पिते. तरी या एवढ्या ग्लास संपवायला तुला किती वेळ लागतं? किती वेळ लागते एवढा संपायला? जास्तीत जास्त तू अर्धा तास घेशील, घे अर्धा तास, पण बसून पी किंवा आरामात पी. ती पिशील, मग थोडं काम करते, परत तोंडाला लावते, परत पिते. हे तुम्हाला पटतं की नाही मला जरा सांगा. तुलाच पटतं की नाही? बरोबर आहे ना? हा बरोबर आहे. एका जागेवर बसायचं नाही तर तू असं कर ना, मग जेवणाचं ताट पण घे आणि असं थोडं एक घास मारानी जा. मी असं का सांगतो माहितीये? आपली हेल्थची काळजी का घ्यायला सांगतो? कारण डॉक्टरांकडे ऍडमिट झालात किंवा काय झालं ना, खूप पैसा पण जातो, आपला वेळ पण जातो, आणि एका माणसाच्या आजारपणामुळे पूर्ण फॅमिली बर्बाद होते, पूर्ण फॅमिली एंगेज होते. पैसा जातो, टाइम जातो, तेवढं टेन्शन पण राहतो की आपला माणूस कोणतरी आपला ऍडमिट आहे, आपल्या माणसाला काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर का नाही आपल्या हेल्थची आपण काळजी घेतली पाहिजे? अशी तुम्ही काळजी घ्या. तुम्हाला वाटत असेल मम्मी मला बडबडत नसेल, मी मम्मीला बडबडत नसेल, तर आम्ही असं कन्व्हर्सेशन असतो आमच्या घरी. बडबड असते आमची दोघांची. मग असं बसवतो मम्मीला मी आणि पी बोलतो. आता बघा, मम्मीला बडबडल्यावर गुड गर्ल सारखं मम्मीने पिलेलं आहे. आता कसं शिस्तीत पियाली. चला, रेसिपी टाईम. संपली का? मी काय करते, काम करत असले ना, पीठ भिजवत असले ना, मळायचं चपातीचं, तरी मी एक ग्लास पेज घेते, माझी प्यायची असते ती घेते आणि पीठ मळत पेज पिते. नाही, हे रॉंग आहे. पण मला वेळ नसतो ना, असं नाही, रॉंग आहे. पटकन घ्या आणि बसून टाइम काढून बसा. असं हे जे मम्मीने तुम्हाला सांगितलंय, असं जर तुम्ही सर्व हाऊसवाईफ किंवा जे जेवण बनवणार जर असं करत असाल ना, तर मला तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला पण त्या एनर्जी हवी ना. तुम्ही पण त्या जेवणाच्या टायमाला वेळ काढा आणि एका जागेवर बसा. पहिली पूर्ण पेज पिऊन घ्या मम्मी आरामात, आणि नंतर चपाती लाटायला घे. ते दोन्ही मिक्स नको करू. तुझं पेज पण आरामात पोटात नाही गेली पाहिजे, ती चांगली गेली पाहिजे एका टायमाला पोटात. बरोबर ना? तुम्ही तुमच्या हेल्थची काळजी घ्याल म्हणजे तुम्ही जो जेवण पण बनवाल तो चांगल्या एनर्जीने बनवाल आणि दुसऱ्यांचं पण चांगलं पोट. आपण बनवतो ना जेवण, ते त्यांच्यासाठी बनवतो ना, मग त्यांच्यासाठी आपण पण 5 मिनिटं वेळ काढायचा आणि आपण बसायचं जरा, आपण पण नाश्ता पाणी करायचा एका जागेवर बसून. हे सांगायचं होतं आणि तुम्हाला. त्याच्यानंतर कामाला लागायचा. की तुम्ही काय म्हणाला, तर वेळ नाही मला. का वेळ नाही? कारण तुम्हाला दुसऱ्यांसाठी जेवण बनवायचं आहे. बरोबर. पण तुम्ही दुसऱ्यांसाठी जेवण तेव्हाच बनवाल जेव्हा स्वतःची हेल्थची काळजी घ्याल. स्वतः ताकदवान असला, मजबूत असला तर आपण जेवण बनवणार. इथे आपले साहित्य बघा, मम्मी खाली बसून काढून घेते. आणि काय काय साहित्य घेतलेलं आता तुम्हाला सांगू. कांदा वगैरे कापून घेतलाय, एक कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, खोबरा घेतलाय ओला, लसूण घेतले, आणि गवारीची भाजी थोडी आहे ना, आणि आपल्याला 2 टायमाला पाहिजे ना, 2 टायमाला, म्हणून मी त्याच्यामध्ये एक बटाटा घेतलाय, साल काढून कापून घेतलाय, म्हणजे जरा भाजी वाढते. असं तुम्ही पण करा, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये माणसं अशी वाटलीच ना, जास्त म्हणजे 2 माणसं पाहुणी येणार आहेत आणि आपल्याकडे भाजी कमी आहे, तर तुम्ही असं करू शकता. लसूण अशी चेचून घ्यायची जरा भाजीमध्ये. आता इथे आलं लसूणची पेस्ट बनवायला आहे ना, आमच्याकडे फ्रीज नाही ना, आलं लसूणची पेस्ट नाही बनवली. ते लसूण आपण चेचून घ्यायची. आता ही आपण भाजी बनवतोय ना, ही आपण पिवळी भाजी पण बनवू शकतो. आणि याच्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची, कोथिंबीर घ्यायची. मी पण कोथिंबीर टाकणार आहे, पण नंतर टाकते. आता इथे बघा, हिरवी मिरची घ्यायची. आता मी हिरवी मिरची नाही टाकत आहे, मला लाल भाजी करायची आहे मसाल्याची, म्हणून मिरची पावडर घेते 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद. हे मसाले तुम्हाला नाही घ्यायचे असलेत ना, तर तुम्ही मिरचीमध्ये पण करू शकता. हे बाकीचं साहित्य असंच घ्यायचं. आणि याच्यामध्ये जेव्हा आपण कांदा टाकतो ना, तेव्हा मिरची टाकायची. आता मी पहिलं काय करते बघा, आता गवारी पहिली आहे ना, जरा मी फ्राय करून घेते, पण ती नरम होते, शिजताना लवकर शिजते. बिना तेलाची, तेल नाही टाकायचं आहे आधी. आता याचा कलर बघा दिसतोय कसा, थोडा सफेद दिसतोय ना, गार दिसतोय. आता तो
मेहंदी कलर सारखा होईल. हां आता आपण मी फ्राय करेन ना तेव्हा त्याचा कलर मेहंदी कलर सारखा होईल बघा. तोपर्यंत आपण आपल्या आजूबाजूचा परिसर बघूया, नैसर्गिक वातावरण माड बघूया. दाखव. 1 2 काकी 3 बोल ना, आवाज दे काकीला. काकी आहेत का बघूया आपण जरा बाहेर. काकी आहे का बघ. इथे आमची काव्या मॅडम आलेली आहे. काव्या बाबा, काव्या तू कालचे व्हिडिओ बघितले तुझे? बघितला? कालचे फोटो बघ काकी काय करतात ते बघ आतमध्ये. काय बनवतात ते विचार. काव्य आली काय? येस. आली काय तू? तुला आवाज दिला सकाळी मी, तू कुठे होती? घरातच होती. तर हा बघा आमचा इकडे टिंगू झाड. आणि तुम्हाला लक्षात असेल आजी आणि आत्याने लावले होते झाड बघा शोचे. आणि इकडे खाली काय रुजलेत बघा. मिरच्या असतील ना, मिरच्या है ना. हे आमचे टिंगू नंबर 1 आणि तो टिंगू नंबर 2. त्याची हाईट वाढतच नाही. आणि सर्वात जास्त जर हाईट कोणत्या आपल्या माडाची वाढली असेल तर नंबर 1 2 3 4 नंबर. कारण हिची हाईट जरा छोटी होती. आता आता माझ्या हाईटपेक्षा पण मोठा झाला. हा सर्वात जास्त हाईटमध्ये मोठा झालेला आहे. वेलीचं झाड आलेलं आहे, ह्याच्यात फ्रीमध्ये आलेलं आहे. इथे हे आपण बघूया आपल्या ड्रममध्ये पाणी किती बघूया. हाय पाणी खूप आहे. हाच पाणी आपण सर्व शिंपायला यूज करतो इकडे. हे एक असंच बेसिनचं कनेक्शन इकडे जॉईन केलेलं आहे. बेसिनचं कनेक्शन ह्याच्यात दिलेलं आहे. आणि बाकी वेस्ट वॉटर ट्रीटमेंट इकडे होते बघा. ह्याच्यात पाणी जमा झालं असेल, आपण जे सकाळी तोंड धुतलेलं आहे त्याचं पाणी बघा. माडाचं झाड लागलं, छोटासा माठ लागला आहे, ॲलोवेरा लागलेला आहे आणि कतले लागलेले आहेत. काय स्टेटस आहे रेसिपी का? रेसिपी कुठेपर्यंत झाली? बघ गवारी भाजून झाली. चल चला आतमध्ये चला. आता सध्या बाहेर खूप ऊन आहे आणि तुम्हाला आमचा एक डान्सिंग झाड दाखवतो. डान्सिंग ट्री. हा बघा. हा आता तर डान्स करत नाही पण हवा आली की खूप डान्स करतो. महासाहेब कितना हुआ रेसिपी किती झाली? चल भाजी फ्राय करून घेतली गवारी. काव्या हे आमचे महासाहेब आहेत. तुमचे आहेत का माझा घरी? आहेत आहेत ना. आता मी ते भाजी बघा फ्राय करून घेतले. थोडी 2 सेकंद फ्राय करून घ्यायची. जरा त्याचा हिरवा कलर कमी झाला. हा थोडा. आणि आता इथे तेल ठेवलाय. तेलामध्ये थोडा जिरा टाकायचा. जिरा तडतडला ना की त्याच्यामध्ये लसूण टाकायची. लसूण थोडी फ्राय व्हायला द्यायची आणि त्याच्यानंतर ती थोडी लाल व्हायला आली ना की कांदा टाकायचा. काव्या तुमच्याकडे जेवायला काय बनवलं? डाळ भात भाजी कोणती भाजी? माळून कांदा आपल्याला कितपट लाल करायचा? थोडा फ्राय करायचा. थोडा फ्राय करायचा. आणि त्यानंतर आता मसाले टाक. कांदा झाला ना, नॉर्मल लाल झाला ना. हा कांदा झालाय फ्राय. आता त्याच्यातही सर्व मसाले टाक. चारही आपण मसाले टाकणार आहे. हा सर्व टाक. हळद पण आहे त्याच्यात. हा म्हणजे मसाले कसे तेलामध्ये भाजतात जरा आणि त्याची टेस्ट वाढते तिखटपणाची. आता तू काय कर त्याच्यामध्ये आहे ना टोमॅटो टाक. आपण किती टोमॅटो घेतले ते? 1 टोमॅटो घेतलाय मोठा. टोमॅटो ते किती वेळ फ्राय करायचं? थोडा. ते टोमॅटो काय भाजी बरोबर शिजेल. असं झालं की आता ह्याच्यात जरा मीठ टाकलं की टोमॅटोची भाजी पण झाली ना. हा मग टोमॅटोची भाजी झाली. जरा कांदा टाकून आहे ना. होय. तर मला सर्वांना सांगायचं की रेसिपी बनवणं जर तुम्ही इंटरेस्ट घेतलात ना खूप सोपं आहे. खूप म्हणजे खूप सोपं आहे. बरोबर. फक्त सुरुवातीला जे कटिंग करायचं आहे ना ते सुरुवातीला तुम्ही कोणाकडून हेल्प करून घ्या. नंतर तुम्ही आरामात कापा. हा तर सुरुवातीला बोट कापलं तर रेसिपी बनवायला इंटरेस्ट घेणार नाही तुम्ही. आता त्याच्यामध्ये गवारी आणि बटाटी टाक. टाकू का? हा टाक. गवारी थोडी गरम का करायची, फ्राय करायची, शिजते लवकर आणि मऊ होते शिजल्यावर. आणि बटाटे टाक बोललीस पण पाण्यातून काढून टाकायचे ना. हा पाण्यातून काढून टाकायचे. पाण्यासकट टाकलीस तरी चालेल. ते स्वच्छ धुतलेलं आहे. पाणी टाकू मग? नको आधी ढवळायची आहे. आणि अजून एक चुकी मी तुम्हाला सांगतो जी मी आता केलेली आहे. आता बघा हा जो काविलता आहे ना, जरा स्लो करतो. हा जो काविलता तुमच्या बरोबर बोलता ना इकडे जे टाकलं ना मी गवार टाकले ना बटाटा टाकला तो मी हा काविलता ना इकडेच ठेवला.
हा कुठे टोपामध्ये टोपावरती ठेवला, पण तो एवढा गरम झाला ना तर पकडता येत नाही. बरोबर. तर काय करायचं आपण जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा हे खाली ठेवायचं हा आणि मग टाकायचं. बरोबर. म्हणजे तेवढा तरी हा थंड राहतो. बरोबर. त्यामुळे टिप कशी वाटल्या माझ्या? छान वाटली. आता मी ते खोबरं टाकते. आता खोबरं टाकलंय ना तर गॅस आहे ना थोडा बारीक करते आणि याच्यावरती आपल्याला पाणी ओतायचं आहे. काव्या काय घेऊन आली? आपली रेसिपी बनली पण नाही आणि इकडे रेसिपी रेडी झाली. ते रेडी झाली आणि काव्याने काय आणलंय? गवारीची भाजी. सेम टू सेम. बघा, आणि आज आमच्या घरी पण गवारीची भाजी शिजते. काय हे काय ताली कशी वाजली? बघा मारणार होती मी तुला, ती मारला नाही. कशी टाळी वाजवलीस तू? हात नाही. अशी एवढी जोरात मला लागली. आज गरम गरम चपाती खाणार? चपाती गरम गरम खायची तेव्हा काय बोलते तू? मस्त वाटते गरम गरम. नाही नाही, गरम गरम रोटी खाणे को अच्छा लागताय. ती भाजी आता थोडी वाफेवर ठेवली आहे मी. आणि हे पाणी आपलं गरम झालं ना म्हणजे बारीक गॅसवर ठेवायचं आणि पाणीवर ताटली ठेवायचं. आता हे पाणी ठेवलंय, हे पाणी गरम झालं ना. पाणीवर ताटली ठेवायची नाही, ते पाणी मग त्याच्यात ओतायचं. पाणीवर ताटली ठेवायची की ताटलीवर पाणी ठेवायचं? ताटलीवर पाणी ठेवायचं हा. आणि ते गरम पाणी झाल्यावर भाजीत ओतायचं. पाणी जरा तापू दे. जरा बाहेरचं शांत वातावरण दाखवतो त्यांना. बाहेरचं शांत दादा वातावरण. दादा ते शिजे पण आपण थोडं हे ना ओले बिये राहिलेले बघूया. होते. हा? हे ओले बिये राहिलेले होते, कापायला नाही मिळालेत ना. हम्म. मग मी काय केले, ताटात ठेवून ते उन्हात ठेवले. जरा अजून सुकायचे आहे. हे आता चांगले खणखणीत झालेत आहे, सुकलेत आहेत. दादा हे आपण कोयतीने फोडायचे. ती भाजी शिजे पण मी थोडं वेगळं बघणार का? बघूया आपण. अरे तुझा मोबाईल इकडेच राहिला, हा ऑटोमॅटिक मोबाईल. काव्या ताईला फोन लाव जरा. काव्या फोन लावून बोल ना, कोरोनाला घालवायला. माझा मोबाईल पण पडला इथे ठेवला. बस पडला लगेच. मम्मी या झाडाला मी नाव ठेवलं, या झाडाला काय नाव ठेवलं? डान्सिंग झाड. काय? डान्सिंग नाचणारा झाड. नाचतच असतो जेव्हा हवा आली ना, ते एकदम मस्त त्याचे पातले ना पाते हालतच असतात अशी. बघा पीठ. पीठ कसलं पीठ? दाबायचं पीठ. आता आता इथे इथे आपली भाजी बघूया. हे आता पाणी बघा थोडं तापलंय वरचं. आता ही भाजी तुम्हाला पहिले ढवळून दाखवते अशीच. नाही तुम्हाला वाटेल काय लागली बिगली याची काय खाली बघा. बघा लागली आहे. खूप छान वाटतंय, खूप छान कलर वाटतं. बघा छान. आणि जरा पाणी काय टाकायचं माहितीये का, त्याला सगळे मसाले भाजीमध्ये गेले पाहिजे म्हणून थोडं पाणी टाकायचं, नाहीतर आपली भाजी वाफेवर पण बनते. आता याच्यामध्ये मीठ टाकते. काकी हा आम्ही आता व्हिडिओ बघायच्या आधी ना हा. तर पण तिने भाजी मस्त खाताना ना असा व्हिडिओ बघत्या सकाळचा सोयाबीन. असा हा. भाजीमध्ये पाणी टाकलं, आता भाजी चांगली शिजू द्या. हम्म. बटाटा शिजला ना की आपली भाजी शिजली. आणि आपल्याला भाजीमध्ये ह्या भाजीमध्ये आपण पाणी नाही ठेवायचं असतो, सुकी भाजी करायची. ते मीठ आहे ना मीठ. आता इकडे पंत्या बनवते बघ, पंत्या. आणि असं सारखं तेल वगैरे पण असं ओतून ठेवायचं त्याच्यातच. भांडं घ्यायची गरज नाही. हा तेच. ते डॉग साठी स्वच्छ पाणी भरून ठेवलेलं आहे. जो कालचं पाणी होता तो आम्ही झाडा टाकलं. इथे आपली भाजी झाली आहे बघा. कलर किती मस्त आलाय बघा. वाव, कशी अशी वाटते याला काव्या भाजी? बोलतात भाजी सारखी चटणी, चटणी सारखी भाजी. उलटी बोलली चटणी सारखी भाजी याला बोलतात. हा आणि खाली लागवाय अशी लागायला नाही द्यायची बघा. खाली बघा
एकदम छान. एकदम अशी मस्त गवारीची भाजी असते ना अशी खायची असते, ह्याला बोलतात चटपटीत भाजी मम्मी खायला. चटपटीत आणि छान लागते है ना काव्या? किती पण माणूस खाऊ शकतो भाजी. कोण खात नसेल ना तर अशी भाजी बनवायची. कोणाकोणाला गवारीची आवडत नसेल ना. आवडत नाही म्हणजे ते माहिती आहे कडधान्य वगैरे टाकून अशी करतात ना, ती कधी कधी कच्ची असते आतमध्ये, म्हणून ते लोकांना आवडत नसते. वाईट गरम आहे तवा. मम्मी कोणाला मेसेज केलं की कोणकोणते मेसेज एकदम फनी मध्ये मेसेज पाठवतात. आता मी तुम्हाला एक मेसेज दाखवतो बघा. आता माझ्या क्लायंटला विचारला मी, सर हाऊ आर यू, म्हणजे सर तुम्ही कसे आहेत. त्यांनी काय उत्तर दिला, आपण काय म्हणतो वी आर फिट अँड फाईन ना, तर त्यांनी काय उत्तर दिलंय बघा. तू वाचून दाखव. त्यांनी काय उत्तर दिलं माहितीये, वी आर फॅट अँड फाईन. फिट म्हणजे फिट आणि फाईन, फाईन म्हणजे चांगलं. त्यांनी काय बोललं, वी आर फॅट अँड फाईन. आता कसं मुंबईमध्ये असं आपण कसं त्यांच्याशी एक्सरसाइज करून घेत होतो ना, तिकडून मला कसं लाईव्हच मिळतं, पर्सनली दादा येत नाही तिकडे. आता तुम्ही पण असं आन्सर देऊ नका, फिट अँड फाईन आन्सर द्या आणि एक्सरसाइज नेहमी करत राहा. हवे तू एक्सरसाइज करते, खेळते ना तू. हा, खेळणं पण एक एक्सरसाइज आहे. जर तुम्हाला एक्सरसाइज नाही करायची, काहीतरी स्पोर्ट्स मध्ये इंटरेस्ट घ्या, कोणता तरी गेम खेळा. काल परवा गेली भाजी गेलीस ना तू. आपण तेल लावलं असलं ना तर बाहेरून तेल नाही लावायचं. बघा मस्त चपाती नरम होते. गरम गरम चपाती जर जास्त दिसायची असतील तर तुकडे मोडून ठेवा. तुकडे मोडून ठेवा. समोरच्याला चपात्या जास्त दिसतील. भाजी बघा आपली. वा वा वा. आज आपल्याकडे दोन्ही प्रकारच्या गवाराच्या भाज्या आहेत. तिकडे अशी आपली आणि अशी, सर्वांची पद्धत कशी वेगवेगळी असते ना मम्मी. बनवायची वेगळी असते. आता आम्ही चाललोय बाहेर टेस्टिंगसाठी. पण मम्मी तू इकडे एक ऑब्झर्व केलं का आपल्या इकडे घरी काय झालं, आपण बोलता बोलता एक दिवस आपण भात खातोय, म्हणजे भात चपाती खातोय, तर एक दिवस आपण चपाती खातोय. अशा ट्रिकने पण तुम्ही भातच नाही केला, भातच नाही केला, परवा पण आपण भात नाही केला होता. अशा ट्रिकने आपण सर्वांना हे सांगू शकतो की तुम्ही एक दिवस म्हणजे भात जर तुम्हाला रेड्यूस करायचा असेल, भाताचं प्रमाण जर कमी करायचं असेल, तर तुम्ही असं पण करू शकता. एक दिवस भात नाही खायचा, एक दिवस भात चपाती खायची, दुसऱ्या दिवशी चपाती खायची फक्त. बरोबर. भात रॉंग नाही आहे, मी तुम्हाला हे नाही सांगत की भात रॉंग आहे, पण कोणकोणती माणसं ना मम्मी खूप भात खातात, खूप म्हणजे खूपच भात खातात. आपल्या कोकणात काय होतं, जरा पोस व्हायला होतो, कॅलरी जास्त असतात त्याच्यात, आणि आपल्या कोकणात भात खूप आवडतं. पण जरा चपाती भाकरी पण खावा, नाचण्याची भाकरी खावा, थोडं हेल्दी खावा, म्हणजे सर्व खायचं. आपण भात नाही खायचा असा विषय नाही, भात पण खायचा, थोडा खायचा, पण त्यासोबत सर्व व्हरायटी खाल्ली पाहिजे. आता भाज्या सगळ्या खायच्या. आता ह्याच्यातच आम्ही काकडी पण कापून खाणार आहे. हे आपलं दूध फाटलेलं असतो ना, ते असं गाळून घ्यायचं गाळणीने, पूर्ण पाणी त्याचं काढून टाकायचं. अच्छा, दूध फाटला तर त्या दुधाचं पनीर पण बनवतात, पण मी आज पनीर नाही बनवणार आहे, मी आज वेगळंच काहीतरी बनवणार आहे. आता इथे मी आहे ना, हे सर्व दूध आहे ना, पाणी काढलं, थोडं निघालं तेवढं काढलं, आणि हे कसं बरोबर फाटलं नाही आहे, नाहीतर ते काचीसारखं पाणी येतो वर निव्वळ आहे ना. आता ह्याचा मी 2 नंबर खरवस बनवणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गोड पाहिजे तेवढी साखर टाकायची, तरी मी आज कमीच टाकते. जो पाणी उरला होता त्याचा काय करणार आपण? पाणी उरला होतं ते आपल्याला कढीमध्ये वापरायचा, कढीमध्ये ना. हा, नाहीतर टाकून द्यायचं, असा काही प्रॉब्लेम नाही. थोडी वेलची पावडर टाकते. आणि आता आहे ना चांगला गरम करायचा. आता हा तुम्हाला आहे ना 2 नंबर खरवस मी बोलले आहे ना, पण हा 2 नंबर खरवस कसा माहिती आहे, जास्त सुका नाही होत. 1 नंबर खरवस जो गाईचा पहिल्या दुधाचा आणि दुसऱ्या दिवशीच्या दुधाचा असतो ना, तो सुका खरवस होतो भातासारखा. आणि त्याच्यानंतर 3ऱ्या दिवशीचा आणि 4थ्या दिवसाचा दूध काढतात ना, तो जरा पातळ असा घट्ट बनतो खरवस, तो सुकत नाही. तरी आपल्याला याला किती वेळ आपल्याला हे करायचं? आता साखर जिरेपर्यंत. मग झाली म्हणजे ते? हा, साखर जिराली की झालं. म्हणजे असं आपल्याला पातळच घ्यायचा, चमच्याने खायचा, रबडी सारखा. आता इथे आपण रेसिपी आपली टेस्ट करून बघूया. सर्वात आधी तर आपण भाजी अशीच खाऊन बघूया. मी पप्पूच्या आधी खायला घेतलंय, म्हणजे आताच बसली खायला. आता गवारीची भाजी एकदम छान झाली. पण गवारीच्या भाजीबद्दल मला तुम्हाला सांगायचं जे माझा एक्सपिरियन्स आहे, मला ना गवारीची भाजीमध्ये ना असं थोडंसं ग्रेव्ही लागते बघा. हे मसाला दिसते थोडं थोडं वरती गवारीची भाजीला, त्याच्यामुळे ते कशी गवारी छान लागते मम्मी. आणि जर अशीच असेल ना ती कडू कडू लागते कधी कधी भाजी. आज मला जेवल्यासारखं नाही वाटणार, आज भात नाही ना. नाही, पण तसं खायचं कधी कधी, तसं खायचं.
आणि गवारीच्या भाजीचा मसाला मीठ एकदम व्यवस्थित टाकलं, ग्रेव्ही पण छान झाली आणि त्याच्याबरोबर जे बटाट्याचं कॉम्बिनेशन झालं ना, मी तर प्रत्येकाला सांगेल जर भाजीमध्ये जर ग्रेव्ही म्हणजे थोडीशी असं बनवत असाल ना तर बटाटा तर नक्कीच टाका, कारण ते बटाटा टाकायचाच असतो, चांगलं लागते अशी भाजी आहे ना, बटाटा टाकून चांगली होते. भाजी एकदम टेस्टी एकदम छान झाली. कोण समजा गवारी खात नसेल तर बटाटा तरी खाईल. आणि इथे आपण काकीने बनवलेली भाजी, काकीने खूप मस्त भाजी बनवते बघा, त्यांच्याकडे पण गवारीची भाजी, आमच्याकडे पण गवारीची भाजी. कारण विकणारे गवारीचीच भाजी घेऊन होते ना. बरोबर. पण त्यांची पण भाजी काहीतरी वेगळी आहे, म्हणजे दोन्ही भाज्या सेम असून कॅटेगरी म्हणजे बोलतात ना मेन इन्ग्रेडियंट गवार आहे, पण दोघांची चव वेगवेगळी. हा, बोला प्रत्येकाची स्टाईल वेगळी, चालण्याची पद्धत वेगळी, स्टाईल वेगळी असे मसाले वेगळे असतात, पद्धत आता वेगळी. त्यांनी पण खोबरं टाकलंय, सगळं टाकलंय, पण त्यांनी मिरची टाकलाय. हा, आणि त्याच्यात बटाटा पण त्यांनी टाकलाय, पण ते भाजी बघा किती किती फरक आहे भाजीमध्ये. आमची थोडीशी आज बरोबर जास्त झाली आहे. कशी वाटली तुम्हाला सांगा. आणि आमच्याबरोबर जेवायला या. माझ्या बरोबर जेवायला या, चपाती भाजी खायला. भात नाही, थोडासा भात घेऊन पण या. हा भात घेऊन या. तुम्हाला एक सांगायचं आहे, अजून एक टीप. तुम्ही माझ्याकडे डाईट प्लॅन विचारतात किंवा माणसं म्हणतात की फिट कसं राहायचं. एक वेळ डाईट प्लॅन आणि एक्सरसाइज करून माणूस फिट नाही राहत जोपर्यंत तुम्ही लाईफस्टाईल चेंज नाही करत, म्हणजे जोपर्यंत तुमचं जे खाण्यापिण्याचं पॅटर्न चेंज नाही करत तोपर्यंत फिटनेस लवकर येणार नाही. तर आपण तर बघतो ना, नेहमी आपण गोड पदार्थ जेवल्याच्या नंतर खातो. जर मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला वाटलं ना की गोड खायचं आहे तर गोड जेवणाच्या अगोदर खावं. आता तिकडे मम्मीने काय बनवलं होतं ते साखर टाकून दह्याचं 2 नंबर खवा. आता बघा ते जरी झालं ना तर मी जेवणाच्या नंतर नाही खाणार ते. आणि जर ते रेडी असतं, त्याला टाइम लागेल म्हणून मी जेवायला घेतलं, कारण आपलं जेवण इकडे साधं होत होतं, थंड होत होतं. जर ते रेडी असतं ना तर पहिलं मी म्हणजे पहिलं ते खाल्लं असतं, मग मी जेवायला घेतलं असतं. बरोबर. तर त्याचा फायदा काय होतो, जर स्वीट प्रोडक्ट आपण अगोदर खाल्ली ना तर ते एनर्जी आपली जी एनर्जी पाहिजे होती ना बॉडीला त्याच्यामध्ये ते कन्वर्ट होतं. आणि नंतर जर खाल्लं ना तर ते आपल्या पचनक्रियाला हेल्प नाही, म्हणजे स्लो करतं. हे सर्व टिप्स आणि हे सर्व चेंजेस जर तुम्ही घरी आणि आपल्या जीवनात कराल ना तर तुम्ही नक्कीच फिट व्हाल. बाकी काही त्याची डाएट नसतेच, हे असे तो सर्व विषय आहेत तेवढे ते फॉलो करतो. आता तुम्ही बघा, जेवणाच्या वेळी आम्ही पाणी नाही घेतलं, म्हणजे थोडंसं घेऊ शकतो. समजा कधी ठसका लागला, कधी घास अडकला किंवा कधी सुकं वाटलं तर थोडंसं पाणी पियायला घेऊ शकतो. ते कसं आपल्या सलाईवर मिक्स होऊन आपलं डिझॉल्व्ह होतं आणि खाली जातं. पण जास्त पाणी नाही पियायचं जेवताना. तुम्हाला जर असं वाटत असेल की पाणी पिऊन तुमचं जेवण कमी झालं तर नाही, तुम्ही एक्सपेरिमेंट करून बघा. जेवायच्या ना अर्धा 1 तास अगोदर पाणी पिया, तुमचं जेवण पण एकदम छान जाईल, चांगलं जाईल. ते कसं पाईपलाईन एकदम क्लिअर होते, डायजेशन एकदम छान होतं, पाणी जातं. पहिले असं बोलायचं पाणी जास्त पिऊ नको जेवण जाणार नाही. ते का माहिती का, म्हणजे जेवणाच्या लगेच पाणी अगोदर पिऊ नको मग जेवणार नाही. पण अर्धा तास असेल 1 तास अगोदर जर तुम्ही पाणी पियालात ना तर तुमचं जेवण पण छान जाईल. आणि हे सर्व फॉलो करायला मग मी सुरुवातीला थोडं कष्ट होतो ना, सुरुवातीला थोडा प्रॉब्लेम होतो. तुला पण सुरुवातीला पाणी सोडायला जेवताना पाणी सोडायला थोडा प्रॉब्लेम झाला होता ना. आता तुला वाटतं काय? आता नाही मला काय वाटत पाणी प्यायचं. आम्ही पण असं होतो ना, आम्ही काय आमची ताई 2-2 तांब्या 1-1 तांब्या 2-2 तांब्या पाणी पियायची जेवताना. प्यायची, घासावर पाणी. खाल्लं की पाणी. आणि माझ्या ताटात ना 5 वर्ष अगोदर बघितलं तर मला चपातीची चिड यायची. मला नको चपाती, बोला मी नाही चपाती खात, मला फक्त भात हवा. त्यावेळी मी अनफिट होतो. दरवेळी खोकला सर्दी, म्हणजे भाताचा मी कारण नाही देते, पण अशी आपली लाईफस्टाईल जी एकदम वेगळी बरोबर नव्हती लाईफस्टाईल. आता जे आपण चेंजेस केले ना त्यामुळे काय आपलं सर्दी ताप खोकला देतं लांबच राहिला मम्मी आपल्यापासून. बरोबर. आणि आजार पण तर नाहीच असतं, बॉडी पेन नसते, आपल्याला कधी असं कंटाळा नाही येत. बरोबर ना, मूड खराब नाही होत. मूड खराब नव्हते, आपण एकदम छान राहतो. भाताने कसं माहितीये, सुस्ती येते, अंग मोडल्यासारखा होतो. म्हणजे तरी मला भात खायची आवड आहे. भाताला मी सेंटर ऑफ अट्रॅक्शन नाही घेत इकडे, म्हणजे भाताला मी सेंटरमध्ये नाही ठेवत, पण जास्त प्रमाणात नाही खायला. एक मूद असतो ना, मूद तसा खावा, म्हणजे सर्व व्हरायटी खावा तुम्ही. भात चपाती भाकरी दाल भाजी सर्व खायचं, दही काकडी घेऊन सर्व खायचं. आता इथे बघा लॉक मारलेला आहे आणि आम्ही सर्व वॉकिंगला जातोय. आज आम्ही कोकणाची हवा घ्यायला चाललोय. हवा खायला? हवा खायला. आता किती वाजले संध्याकाळचे? 6:30 झाली ना. 6-6:30 झाले. आमचे पाणी भरून झालेलं आहे, झालं. आता आम्ही वॉकिंगला जातोय. कुठे जातोय बघा, सरळ तुम्हाला सनसेट पण दाखवूया. हवा गारगार हवा. हा बघ गार हवेवर झोपलाय बघ. कसं झोपलाय. हे बघा मी फुलं आलीत बघ. हे मस्त आहे ना डबल. आणि इकडे झाडाला असे हे बांबू का लावलेले आहेत? मुलं वगैरे काढतात ना, आणि
त्याचे खाली येतात ना भांड्या. तुरा वगैरे ओढती. त्याला आंबे अजून आहेत बघा. आता नंतर मोहरलेला आहे तो. तो बघा आमचं घर तिसऱ्या कोपऱ्यातून इकडे येल्लो येल्लो एवढा तिकडनं इकडे आलो आहे आम्ही. आणि बघा कोकणाचं वातावरण बघायचं ना तुम्हाला. झाडं बघ केवढा मोठा आहे हा. आम्ही ते वडाची पूजा करतो. ह्या वडाच्या झाडावर वटपौर्णिमाला. सगळं झाडून तेव्हा ते धागे बांधलेले. आणि एक रस्ता बघा आता आम्ही जे खाली जातो हे स्लोप रस्ता आहे. स्लोप बघा केवढा मोठा. आणि पुढे पुढे तो एकदम पुढे झाड आहे तो दाखवतो तुम्हाला. आला का ताईचा फोन? रिंग वाजते. काय मम्मी मग कोणतं झाड पाहिजे तुला? हे सर्व आंब्याचे झाड आहेत बघ. कोणतं झाड? जो ठरलेला आहे ना, हा आंबे लागलेले आहेत ना, हा तो झाड आपला. हा का? आणि जो नाही लागला तो तो नाही आपला. तो नाही. हा. व्हेरी गुड. आता पुढे बघ. आता पुढे नाही बघा हा एक आहे. हा एक धरलेला इकडे आहे, बघा. तो आपला. दाखवतो बघा तुम्हाला. गेल्या वर्षी मम्मी हा बघ लाल लाल झालाय बघ हा बघ. हा तो तयार होत आलाय. उन्हाने ते होतात ते भाजतात. एवढं सर्व बागेमध्ये हा एकच लागलाय ना? हे सर्व आता तो एक झाड आहे ना मोठा त्यात बघा तुम्ही. आता इथे बघा बॅकग्राऊंड म्युझिक बघा जरा. आणि या झाडाला आंबे बघा इकडे बघा. मम्मी ह्याला बघ किती लागलेले आहेत. ह्या झाडाला नजर नाही लागू म्हणून इकडे हे लावलेलं आहे. काय लावलं मी ते? इथे हे आवाज आवाज कोण करते मी हे? आता इकडून बघा तुम्हाला सर्व जंगल जंगल सारखं दाखवतो बघा. अजून रस्ता गेला. आपण वरतून आलो होतो है ना मम्मी? वरतून ना काकी तुम्ही इकडे येता? हा कधीतरी. हे कशासाठी? हे कोकम बनवतात. दिसले तुला? आपण जाऊया जवळ जाऊन पण बघूया. आता इथे बघ काजू लागलेले आहेत. तुला ह्या झाडावर काजू कुठे दिसतात ते सांग. एक जवळपास काजू 2-3 दिवस तो पडलाय. हा बघा. हा. हा दिसला तुम्हाला झाड काजू? आणि ते वरती पण आहेत. वरती तर खूप धरले. पण असं आपण काजू कोणाच्या काजू तोडायचे नाही आणि आंबे पण तोडायचे नाही झाडावरून. हा नाही तोडायचे, खाली बघून समाधान करायचं. हा बघून पोट भरायचं. खाली पडलेले किती आहेत बघ. बिया काढून दिल्या मी. हे सर्व बिया काढलेले आहेत ना? हा आणि काजू टाकलेले. आणि इकडे बघा लागलेला तो दाखवतो हा बघा. ह्या बघ बिया दोन. ह्या बघ. ह्या बिया दोन. आम्ही व्हिडिओ शूट करतोय ग. ऐकायला येत काय? आम्ही व्हिडिओ शूट करतोय. तो बघ एक लपलाय तिथे. आता इथून दिसतंय का ते? अजून नाही दिसत आहे गोल गोल. अजून थोड्या टायमाने गोल दिसेल लाल लाल. हा काल किती मस्त दिसत होता. अजून आपल्या कोकणात काय काय असतं? वरती आंबे झाडं असतात आणि खाली काय असतं पायाखाली? गुरांचं शेण. केक. ब्लॅक फॉरेस्ट. चॉकलेटी केक. चॉकलेटी केक. आता हे बघ इकडे बॅकग्राऊंड म्युझिक बघ मम्मी. हा आवाज ऐक, आवाज ऐकव. रातकिड्यांचा आवाज. पक्ष्यांचा आवाज. है ना? ही बघ आता आंब्याची झाडे बघ. हे. त्याचे काल कुठे कुठे आहेत. आता इथे पुढे बघ पायवाट आलेली आहे. खाली मोठा गाव पडलाय. तिकडे डांबरी रस्ता तिकडे संपला. संपला. हा बघा हा कसा आता खडकाळ सारखा रस्ता. हा माती लाल माती आता बघा झाडा झुडपातला रस्ता कसा गेलाय बघा. प्रॉपर गाव. आवाज तर तुम्हाला येत असेल. रातकिड्यांचा आवाज. रात्रीकडे कोण येऊ शकतो का एकटा? नाही येऊ शकत. भीती वाटेल ना? या वाटेने रात्री कोण येत नाही. आता आम्ही चाललो रिटर्न. बास मम्मी इकडे पर्यंत. बस. हा परत वरती जायचं म्हटल्यावर काळोख होणार. हा आता किती अजून खाली आहे बघा ते. खाली अजून भरपूर आहे. अजून खाली घर आहेत काकी. हो खाली घर आहेत. भरपूर घर आहेत. आता चला परत वरती आमच्या सोबत. इथून व्ह्यू बघा व्ह्यू. काय मम्मी ते तिकडे सर्व? ते रत्नागिरी. रत्नागिरी. आता आपण काय बघूया? रतांबे कोकम. ते रतांबे फोडलेले आहे तिथे आणि ते कोकम सुकतात आहेत. आता इथे बघा आपण मच्छीमध्ये जे कोकम टाकतो ना मच्छीचे सार करायला किंवा मच्छीचा कोणताही प्रकार. ते हे बघा हे त्याच्या बिया काढल्यात ना मम्मी? बिया काढलेत ना ते? हे बघा हे बिया काढलेले आहेत आणि कोकमाची सालं. हे बघा
हे आपल्या रत्नागिरीतलं फेमस, कोकणातलं फेमस. मम्मी ह्या रस्त्यातून तुला यायला होईल का मम्मी? या रस्त्यातून तू घुसू शकते आतमध्ये? हां हा बघ केवढाच आहे. आता अजून वरती बघा केवढं चालायचं आहे. काकीचे केस बघा केवढे मोठे. दाखव मला ना फोटो. सनसेट दाखवायला आलो पण सनच कुठे गेला बघ. मग सण गायब आज गायब झाला ना. गायब झाला. आता आला आपलं घर जवळ. मी पक्षी बघ तारेवर जाऊन बसलेत कसे. तारेवर तुझ्या किल्ल्या बघ. आज नाही, उद्या उद्या उद्या. चल माझी सोनी. काय रे घरात कापू लांब? तरी मी अर्धा तास वॉकिंग होते ना. अर्धा तास बरोबर होते. आणि आपण जिकडे जातो तिकडे कोण नसतं, एकदम सुमसम. गेलो असा गोल फिरून आलो इकडून. हा गोल गोल फिरून आलो. बघितलं एक माणूस कोण नाही तिकडे, हां एक प्राणी नाही कसला. प्राणी होते, माणसं होती. प्राणी कोणते होते?